नमस्कार, माझं नाव गीता ढासा आहे. आज आपण बनवू ज्वारीची भाकर चुलीवर. मी गावाकडे आलेले आहे. हे काय बघा, ह्याला काय म्हणतात? मी भाकर करते त्याला. ज्याला ज्याला माहिती का ते कमेंटमध्ये टाका काय म्हणतात ते. सासूबाईची काटवट आहे, ह्याला काटवट म्हणतात आमच्यात. ही वरी एक भाकर आहे. आता आपण दुसरी खालची थापू. ह्या चुलीवरच्या भाकरी आहेत. नंतर मी गॅसवरच्या बी टाकेन. असं गोल उंडा बनवा. असा जास्त एक्स्ट्राचं पीठ काढून घ्या. भाजली बघा. आता आपण ह्याला अशी उभी करू. ही तव्यावर टाकू आणि दुसऱ्या भाकरीचा आटा घेऊ. जेवढी भाकर बनवायची तुम्हाला तेवढं पीठ चाळून घ्या. वरच्या भाकरीला पाणी फिरून घेऊ. आता खालची भाकर मळायला लागू. ही भाकर मधून मधून बघू आपण चुली लावलेली समोरून. आता ही भाकर वरची उलटू. तुम्हाला चुलीवरचे कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडत आहेत ते लाईक शेअर कमेंट करा आणि सांगा. मी टाकेन ते व्हिडिओ. एक महिना मी गावाकडे येतोवर, एक महिना गावाकडे तोपर्यंत मी टाकेन हे व्हिडिओ. जे आवडत आहेत का ते सांगा. तुम्हाला कोणाच्या हातच्या रेसिपी आवडत आहेत पाहायला? माझ्या सासूच्या हातच्या, आईच्या हातच्या, माझ्या हातच्या. जे पारंपरिक आहेत त्या पण मी टाकेन. तुम्हाला जे पाहिजे ना रेसिपी ते तुम्ही बिनधास्त सांगा. गावाकडं काय काय बघाय आवडेल तुम्हाला? माझ्या इथं फुलाची शेती आहे, शेत तलाव आहे, पपिताचा बाग आहे. तुम्हाला काय पाहायला आवडेल ते बघा. अगर वाटलं ना आपल्याला मागून पाठीमागून भाकर कच्ची, तर ना पाठीमागून पण अशी चुलीला उभी करायची, म्हणजे एकदम कडक भाकरी बनते. बघा आता ही भाकरी आणि कांद्याची पात. आज आमचा बेत आहे. कसा वाटला सांगा. थँक्यू.